फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल माय सिंपल रेसिपीज। आज मी तुम्हाला दाखवणार आहे चॉकलेट कपकेकची रेसिपी। चला तर मग बघूया चॉकलेट कपकेकची रेसिपी। इथे मी 3/4 कप मैदा घेतले आहे, 1/4 कप कोको पावडर, 1 टीस्पून बेकिंग पावडर। आता हे सर्व मिक्स करून घेऊया। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे सर्व चाळूनही घेऊ शकता। आता दुसऱ्या भांड्यामध्ये 1/4 कप तेल घेऊयात, अर्धा कप पिठी साखर, 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स आणि 1 टीस्पून लिंबाचा रस, 3/4 कप पाणी टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात। आता त्यामध्ये बेकिंग पावडर आणि कोको पावडर मिक्स केलेलं मैद्याचं पीठ घालूया। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे हे केकचं बॅटर बनवून झालेलं आहे। केकचं बॅटर कपमध्ये ओतून घेऊया। तर इथे मी केकसाठी पेपर कप वापरलेले आहे। तुम्ही पेपर कप ऐवजी स्टीलच्या वाट्या किंवा जो चहाचा कप असतो त्यामध्ये हा केक बनवू शकता। कप अर्धेच भरून घ्यायचा आहे, फुल भरायचा नाही। तर इथे हे बॅटर भरून झालेलं आहे। आता हे कप आपण प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवूयात। तर इथे मी हे कढई 10 मिनिटासाठी हाय फ्लेमवरती प्रीहीट करून घेतली आहे। त्यामध्ये हे कप ठेवूयात, त्यावरती झाकण ठेवून हे कप केक अर्धा तासासाठी आपण बेक करून घेऊयात। तर इथे हे कप केक अर्ध्या तासाने छान बेक होऊन झालेला आहे। आता आपण कप केक वरती चॉकलेट सिरप टाकूयात। तर अशा प्रकारे हे चॉकलेट कप केक तयार आहे। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा। चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी सोबत।